जय शिवराय भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर भावांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माहीतच झाला असेल कशासंबंधी थंबनेल बघून. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. तुम्ही व्हिडिओ पुन्हा बघा, कुठेही स्किप न करता. जर तुम्ही व्हिडिओ चांगला बघितला तर तुम्हाला चांगल्या रीतीने समजेल. तर भावांनो, चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आणखीन अशी व्हिडिओची माहिती मिळेल. तर भावांनो, लाईक कमेंट शेअर करायला अजिबात विसरू नका. चला मग भावांनो, कुठेही वेळ न घालता चला मग व्हिडिओ सुरू करूया.